जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपलं एच क्रिएशन ॲप चॅनल. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ स्क्रीनवर बघितलाच असेल. तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइटमोशन ॲपची गरज पण आहे. तर ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काही मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक स्वरूपामध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता व तुम्हाला त्या लिंकवरून डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. तिथे मी रोजच मटेरियल जे ते अपलोड करत असतो. तुम्हाला त्याची आयडी स्क्रीन दिसतच आहे, ती सर्च करून जॉईन करू शकता व त्याचसोबत त्याची जॉईनिंग लिंकसुद्धा जे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले तिथून तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ आणि बॅनर एडिटिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजून आपल्याला इंस्टाग्रामवर फॉलो केलं असेल तर फॉलो नक्की करा मित्रांनो. तुम्हाला त्याची आयडी स्क्रीन दिसत आहे, तुम्ही सर्च करून फॉलो करू शकता व त्यासोबत त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये जीपी पासवर्ड ठेवला तर हा पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये कुठेही मिळून जाऊ शकतो व त्यासोबत बिटमार्क प्रोजेक्ट आणि अलाइटमोशन प्रोजेक्ट लिंक याला सुद्धा पासवर्ड हा सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर त्यासाठी तुम्ही आजच्या व्हिडिओ जर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा मित्र, आपल्याला काय करायचं, अलाइटमोशनमध्ये जे ते बिटमार्क प्रोजेक्ट लिंक आहे ते आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचे. इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला काय करायचं, प्लसवरचा इमेज आहे व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर तुम्हाला एक हे दिला असेल इमेज, तर तो तुम्ही जो इथं काय करा, इमेज घ्या. अशा प्रकारचा तो इमेज असेल तो इमेज घ्या. घेतल्यानंतर तुम्ही मॉनिटर्सवर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जा. अशा प्रकारे त्याची साईज जे ते वाढून घ्या. वाढून घेतल्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शन जा. तुम्ही जे त्याची ॲडजस्टमेंट जे ते बराबर करू शकता. केल्यानंतर आता मित्रांनो, आपल्याला काय करायचं, आपल्याला इथे 2 सेकंदापर्यंतच हा फोटो राहून द्यायचा. परत आपल्याला काय करायचं, प्लसवरचा इमेज आहे व्हिडिओमध्ये जा. परत तोच जो इथं फोटो आपल्याला घ्यायचा, त्यात मॉनिटर्सवर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शन जा. ह्याची साईज जरा वाढून घ्या. परत 1 नंबरच्या ऑप्शन बराबर ह्याची जे ती साईज करून घ्या ॲडजस्टमेंट फोटोची. केल्यानंतर काय करायचं, पहिल्या बुकमार्क करून ती आपली दुसरावाला फोटो घेतला बघा का, हा, तर ह्याच्यावर क्लिक करून आपल्याला काय करायचं, आपल्याला बघा काय करायचं मित्रांनो, पुढे यायचं बुकमार्कवर पहिल्या तिथं येऊन आपल्याला काय करायचं, पहिला ऑप्शन इथे सिलेक्ट करायचं, म्हणजे आपले तिथपर्यंत लेअर जे ती येऊन जाईल. आल्यानंतर आता मित्रांनो आपल्याला बघा काय करायचे ते, तुम्हाला बघा 2-2 बुकमार्क दिसत आहेत. त्या 2-2 बुकमार्कमध्ये जे ते आपल्याला फोटोज जे ते लावून घ्यायचे, तर ते फोटोज लावण्यासाठी काय करायचं, बुकमार्कवर येऊन बुकमार्कवर या. आल्यानंतर काय करायचं, प्लसवरचा इमेज व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर तुम्हाला बघा फोटो दिले, तर कोणते तुम्ही फोटो घ्या. घेतल्यानंतर काय करायचं, दुसऱ्या बुकमार्कवर येऊन साऊंडच्या बाजूच्या ऑप्शन क्लिक करा, म्हणजे राईट साईडचा पार्ट डिलीट होऊन जाईल. डिलीट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, हा फोटोची साईज वाढवण्यासाठी मॉनिटर्सवर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवर जा आणि ह्याची साईज येते अशा प्रकारे वाढून घ्या. प्रत्येक नंबरच्या ऑप्शन ॲडजस्टमेंट बरोबर करून घ्या. तर तुम्ही मित्रांनो सर्व फोटोची जे आहे ती बरोबर ॲडजस्टमेंट जे ती करून घ्या मित्रांनो. तर तुम्हाला मी डबल एकदा स्टेप सांगतो की काय करायचं. प्लसवरचा इमेज आहे व्हिडिओमध्ये जा. त्यानंतर कोणताही फोटो घ्या. घेतल्यानंतर दुसऱ्या बुकमार्कवर येऊन साऊंडच्या बाजूच्या ऑप्शन क्लिक करा. त्यानंतर मॉनिटर्सवर जा, 3 नंबरच्या ऑप्शन जा, साईज वाढून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही जे ते सर्व फोटो जे ते 2-2 बुकमार्कच्या मदत लावून घ्या. मी आता तुम्हाला डायरेक्टली लावून दाखवतो. जर का तुम्हाला सर दाखवत बसले तर व्हिडिओ खूपच मोठा होईल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी जे ते सर्व फोटो जे ते लावून घेतले. तर लावून घेतल्यानंतर आता मित्रांनो आपल्याला काय करायचं, याला आपल्याला एक हे करायचं, म्हणजे आपल्याला एक पिंजी डेस्क जो इथं जे त्याला आपल्याला लावायचं. त्यासाठी काय करायचं, सुरुवातीला येऊन प्लसवरचा इमेज व्हिडिओमध्ये जा. आता बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक पिंजी डेस्क दिला असेल, तो पिंजी टेक्स्ट घ्या. घेतल्यानंतर काय करायचं, मॉनिटर्सवर जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनचा थोडीशी साईज कमी करा. केल्यानंतर 1 नंबरच्या ऑप्शन येऊन आपल्याला पिंजी टेक्स्ट एकदम खाली असा लावून घ्यायचा. घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, व्हिडिओच्या एकदम एंडला येऊन पहिल्या लेअर क्लिक करून पहिला ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे आपले तिथपर्यंत एंडपर्यंत लेअर जे ते याचे येऊन जाईल. झाल्यानंतर परत आपल्याला काय करायचं, सुरुवातीला येऊन बघा आता मित्र काय करायचं, आपल्याला ह्याला शेक इफेक्ट जो इथं द्यायचा, तो देण्यासाठी आपल्याला काय करायचं, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक प्रीसेट लिंक दिली असेल, त्या प्रीसेट लिंकवर क्लिक करून तुम्ही जे ते ती प्रीसेट लिंक अलाइटमोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचे 3 शेक इफेक्ट दिले. तर हे आपल्याला काय करायचे, लावायचे. त्यासाठी काय करायचं, पहिला याच्या फोटो क्लिक करून इफेक्टरचा इंडक्टरचा कॉपी इफेक्ट मित्रांनो आकार केल्यानंतर बॅक यायचं. परत आता जो आपण प्रोजेक्ट क्रिएट करत होतो त्यावर येऊन आपल्याला पहिले जो आपला फोटो होता त्याच्यावर क्लिक करून इफेक्टर जा, इंडक्टर जा, पेस्ट मित्रांनो करा. परत बॅक यायचं. बॅक येऊन आपण जो प्रोजेक्ट आपलं शेक इफेक्टची फाईल होती त्या ओपन करा. त्यानंतर 2 नंबरचा जो फोटो त्या फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्या. कॉपी केल्यानंतर परत आपला जो आता प्रोजेक्ट तयार करत होता त्या प्रोजेक्टमध्ये येऊन
आपल्याला 2 नंबरचा जो फोटो होता आपण घेतलेला बघा हाच, त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट मित्र करा. परत बॅक येऊन तर शेक इफेक्टमध्ये जा. त्यानंतर 3 नंबरचा जो फोटो त्याचा इफेक्ट जो आपल्याला कॉपी करायचा, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट आपलं कॉपी इफेक्ट जे मित्र करून घ्या. त्यानंतर बॅक यायचं. बॅक येऊन जो प्रोजेक्ट क्रिएट करत होते त्यावर येऊन एकदम खाली येऊन आपल्याला काय करायचं, फोटोजवर यायचं मित्रांनो. बघा अशा फोटोवर, त्या फोटोवर येऊन आपल्याला काय करायचं आहे, फोटो क्लिक करा, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट मित्र करा. परत नंतरच्या फोटोवर या, परत इफेक्टवर आपल्या फोटोवर जा, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट करा. मित्रांनो परत तुम्हाला एकदा स्टेप सांगतो काय करायचं. फोटोवर क्लिक करा, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, पेस्ट इफेक्ट मित्रांनो करा. तर तुम्ही मित्रांनो सर्व फोटोजला जिथे बराबर शेक इफेक्ट जिथे लावून घ्या. तर मी आता इथं व्हिडिओ स्टॉप करतो. जर का तुम्हाला सर्व दाखवत बसलं तर व्हिडिओ खूपच मोठा होईल. तुम्हाला आता डायरेक्टली लावून दाखवतो. तर बघा मित्रांनो, मी जिथे सर्व शेक इफेक्ट जिथे लावून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, व्हिडिओच्या सुरुवात येऊन प्लसवर जा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जा, त्यानंतर व्ह्यू ऑलमध्ये जा. त्यानंतर बघा तुम्हाला एक इफेक्ट दिला असेल तर तो इफेक्ट जो आहे तुम्ही काय करा, घ्या इथे घ्या. तर बघा अशा प्रकारचा तो एक इफेक्ट असेल तो घ्या. इथं प्लसवर क्लिक करा आणि इथं आपला इफेक्ट जो येऊन जायला. आल्यानंतर आपल्याला काय करायचं, पहिल्या बुकमार्कवर येऊन आपल्याला काय करायचं, साऊंडच्या बाजूच्या ऑप्शन क्लिक करून हा जो इथं आपल्याला राईटचा चप्पा डिलीट करून टाका. डिलीट केल्यानंतर साऊंडवर जाऊन साऊंड एकदम म्यूट करून घ्या. म्यूट केल्यानंतर 3 डॉटवर जा आणि फिल स्क्रीन करून बिल्डिंग ऑफ सिटीमध्ये जाऊन लाईटिंगवर जाऊन स्क्रीन करा. परत आपल्याला काय करायचं, 2 नंबर आपला बुकमार्क जिथे स्टार्ट होते तिथे येऊन प्लसवर जा, इमेज आणि व्हिडिओमध्ये जा. त्यात बघा तुम्हाला हा एक इफेक्ट दिला असेल तो इफेक्ट घ्यायला सुद्धा ह्याचा साऊंडसुद्धा म्यूट करून बिल्डिंग आणि ऑफ सिटीमध्ये जाऊन लाईटिंगवर जाऊन स्क्रीन करून घ्या. केल्यानंतर काय करायचं, त्याच्यावर क्लिक करून आपलं 3 डॉटवर जा आणि फिल स्क्रीन मित्रांनो करून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओच्या एंडला येऊन जायचं मित्रांनो. एंडला या मित्रांनो. एंडला येऊन आपल्याला काय करायचं, याच्या राईटचा जेवढा काय पार्ट असेल मित्रांनो तो आपल्याला डिलीट करून टाकायचा आहे. बघा अशा प्रकारे जिथे राईट साईड आपलं साऊंडच्या बाजूच्या ऑप्शन क्लिक करा आणि आपला राईट साईडचा पार्ट डिलीट करून टाका. डिलीट केल्यानंतर परत आपल्याला सुरुवातीला येऊन प्लस जा, इमेज नोटमध्ये जा, त्यानंतर व्ह्यूअलमध्ये जा. तुम्हाला एक बॉर्डर दिली असेल ती बॉर्डर जिथे तुम्ही अशा प्रकारे घ्या. इथे घेतल्यानंतर काय करायचं, व्हिडिओच्या एंडला येऊन हा बघा पहिला ऑप्शन जो येतो त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे आपले तिथपर्यंत ती बॉर्डर जे ते एंडपर्यंत येऊन जाईल. आल्यानंतर आता आपल्याला हा व्हिडिओ जो त्यात सेव्ह करण्यासाठी काय करायचं, सेटिंगच्या बाजूच्या ॲरो क्लिक करून व्हिडिओ क्लिक करा, त्यानंतर एक्सपोर्टवर क्लिक करून प्रिपेअरिंग टू एक्सपोर्ट करा मित्रांनो. तर अशा प्रकारे गेले तर आपल्या व्हिडिओ जाण्यास सुरुवात होईल. 100 झाल्यानंतर सेव्ह ऑप्शनल त्या सेव्ह क्लिक केलं की आपल्या गेले थोडे सेव्ह होऊन जातो. तर आपण वाट पाहूया 100 होईपर्यंतची. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे 100 झालाच, खाली सेव्ह ऑप्शन आला आहे, त्या सेव्ह क्लिक करा म्हणजे आपल्या गॅलरीमध्ये व्हिडिओ सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडल्यास थोडा लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. जर का मित्रांनो अजून आपल्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण की आपल्या चॅनल प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमध्ये येत असतात. तर भेटूयात आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.